विद्यार्थी मित्र हो, पाठ तिसरा डॉक्टर कलाम यांचे बालपण आपण अभ्यासणार आहोत. डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांचा परिचय. जन्म 1931 ते 2015. विख्यात अणुशास्त्रज्ञ, भारताचे माजी राष्ट्रपती, मनस्वी वृक्षप्रेमी, हाडाचे शिक्षक आणि बालकप्रेमी. विंग्स ऑफ फायर इंडिया 2020, ए विजन फॉर द न्यू मिलेनियम आणि इग्नायटेड माइंड्स इत्यादी पुस्तके प्रसिद्ध. पद्मभूषण, पद्मविभूषण आणि भारतरत्न पुरस्कारांनी सन्मानित. डॉक्टर कलाम यांच्या विंग्स ऑफ फायर या आत्मचरित्राचा माधुरी शानबाग यांनी अग्निपंख या नावाने अनुवादित केलेल्या पुस्तकातून खालील प्रसंग घेतले आहेत. अब्दुल कलाम यांची भाषणे नेहमीच प्रेरणादायी असत. त्यांच्या भाषणातील अनेक विचार चांगलेच लोकप्रिय झाले होते. त्यापैकी स्फूर्तिदायक विचार, मुश्किलों के बाद हासिल की हुई सफलता ही असली आनंद देती है. आपण झोपेत पाहतो ते खरं स्वप्न नसतं, तर आपली झोप उडवतं ते खरं स्वप्न असतं. देशात सर्वाधिक बुद्धिमत्ता असलेल्या व्यक्ती शक्यतो शेवटच्या बाकावर सापडतात. प्रतिकूल परिस्थितीवर मात करत शिकण्याची जिद्द, त्यांच्या जीवनावर आई वडिलांचा पडलेला प्रभाव आणि बहीण भाऊ यांचा सहवास, यातून डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांच्या बालपणीच्या जडणघडणीचे चित्रण या पाठातून केलेले आहे. डॉक्टर कलाम यांच्या बालपणीच्या जगात पुस्तक म्हणजे एक दुर्मिळ वस्तू होती. त्यांच्या गावात एसटीआर माणिकम नावाचे एक क्रांतिकारक राष्ट्रभक्त राहत होते. त्यांच्याकडे पुस्तकांचा बऱ्यापैकी संग्रह होता. त्यांनी कलाम यांना पुस्तके वाचण्यासाठी सदैव उत्तेजन दिले. तेही मिळेल ते वाचत गेले. पुस्तके मागण्यासाठी ते त्यांच्या घरी धाव घेत असे. कलाम यांच्या लहानपणी शमसुद्दीन नावाच्या त्यांच्या दूरच्या भावाचा बराच प्रभाव त्यांच्यावर होता. रामेश्वरमध्ये येणाऱ्या वृत्तपत्रांचा तो एकुलता एक वितरक म्हणजेच विक्रेता होता. रोज सकाळच्या रेल्वेगाडीने पंबन गावाहून वृत्तपत्रांचे गठ्ठे येत. गावातल्या हजारभर सुशिक्षितांच्या वाचनाची गरज भागवणाऱ्या शमसुद्दीनचा व्यवसाय म्हणजे एक खांबी तंबू होता. स्वातंत्र्याच्या चळवळीची वाटचाल ग्रामस्थांना समजणे महत्त्वाचे कार्य त्यातून साधत असे. कुणाला भविष्य जाणून घेण्यात रस असे, तर कुणाला मद्रास बाजारपेठेतील सोन्या चांदीचे भाव समजण्यासाठी उत्सुकता असे. काही जण जिज्ञासुवृत्तीने हिटलर, महात्मा गांधी आणि बॅरिस्टर जिनाबद्दल गांभीर्याने चर्चा करत, पण झाडून सर्वजणांना पेरियारी व्ही रामस्वामी यांच्या चळवळीबद्दल जाणून घेण्यात रस होता. त्या काळात दीनमणी हे त्या काळचे सर्वात लोकप्रिय तमिळ वर्तमानपत्र होते. छापलेले शब्द त्यावेळी त्यांना वाचायला येत नसत आणि कलाम चित्रांकडे बघून ते समाधान मानत असत. शमसुद्दीन आपल्या गिराईकांना पेपरचा अंक वाटण्यापूर्वी कलाम ते नुसती त्यातील चित्रे बघून घेत आणि समाधान मानत. दुर्मिळ म्हणजे अपुरा किंवा तुटपुंजा. कलाम यांच्या बालपणी पुस्तक म्हणजे एक तुटपुंजी वस्तू होती. वृत्तपत्र, घडलेली घटना व इतर मजकूर वाचकांपर्यंत पोचवणारे म्हणजेच वृत्तपत्र होय. एक खांबी तंबू, याचा अर्थ सर्व जबाबदारी एकाच व्यक्तीवर असणे. शमसुद्दीनचा व्यवसाय म्हणजे त्याच्यावर असणारी संपूर्ण जबाबदारी होती. कलाम 8 वर्षाचे असताना 1939 दुसरे महायुद्ध पेटले. काय कारण असेल ठाऊक नव्हते, पण त्याच सुमारास बाजारात चिंचोक्यांना अचानक भरपूर मागणी आली.
चिंचोके गोळा करून मशिदीजवळच्या एका दुकानात ते देत असत आणि अख्खा एक आणा कमावत असत. त्याच काळात त्यांच्या वडिलांनी लाकडी नौका बांधायचा व्यवसाय करायचे ठरविले. अहमद जलालुद्दीन नावाच्या एका त्यांच्याच गावातल्या कंत्राटदाराबरोबर समुद्रकिनारी ते रोज काम करू लागले. पुढे जलालुद्दीनने त्यांच्या बहिणीशी जोहराशी विवाह केला आणि कलाम कुटुंबियांशी नाते जोडले. जलालुद्दीन कलाम यांना युद्धाच्या कथा सांगत असे आणि मग दीनमणीच्या शीर्षकातून ते त्या शोधत असत. त्यांच्या छोट्या दूरस्थ गावात युद्धाचे दृश्य परिणाम जाणवणे जवळजवळ अशक्य होते, पण हळूहळू भारताला सक्तीने युद्धात सामील व्हावे लागले आणि देशात आणीबाणी पुकारली गेली. रोज सकाळी पंबनहून येणारी रेल्वेगाडी रामेश्वरमला थांबेनशी झाली. हा युद्धाचा गावावर पहिला ठळक परिणाम झाला होता. मग चालत्या रेल्वेगाडीतून वर्तमानपत्राचे गठ्ठे रामेश्वरम ते धनुष्यकोडी दरम्यान खाली फेकले जात. ते गठ्ठे गोळा करण्यासाठी शमसुद्दीनला कुणीतरी मदतनीस हवा होता. कलाम यांच्यासारखा दुसरा योग्य उमेदवार त्याला कुठून मिळणार? कलाम यांच्या आयुष्यातील पहिली कष्टाची कमाई करायला शमसुद्दीनचा हातभार लागला. आज अर्धशतकानंतर ते वळून त्या क्षणांकडे पाहतात, त्यावेळी स्वतःच्या कष्टाने मिळवलेल्या पहिल्या कमाईचा अभिमान त्यांच्या मनातून ओसंडून वाहू लागतो. कलाम यांच्या वडिलांनी त्यांना प्रामाणिकपणा आणि स्वयंशिस्त शिकविली. आईने त्यांना विश्वास ठेवायची आंतरिक शक्ती दिली, तसेच दयाळू वृत्तीही दिली. तसेच त्यांच्या भावंडांनी देखील त्यांच्याकडून चांगला ठेवा उचलला. जलालुद्दीन आणि शमसुद्दीन यांचा निकट सहवास कलाम यांना घडला, त्यामुळे स्वतंत्र वेगळा असं ते बनत गेले. शाळेत शिकायला जे मिळालेले शहाणपण ते जलालुद्दीन व शमसुद्दीनकडून कलाम शिकले होते. चेहऱ्यावरून दुसऱ्याच्या मनातले ओळखणे, शरीराची व डोळ्याची भाषा ओळखायला शिकले होते. शिक्षणासाठी जिल्ह्याच्या ठिकाणी शिक्षण घेण्यासाठी अबुल कलाम यांनी वडिलांकडे परवानगी मागितली. त्यावर वडील त्यांना म्हणाले, अबुल तुला मोठे व्हायचे असेल तर गाव सोडून शिक्षणासाठी बाहेर जायलाच हवे. सिगल पक्षी घरटे सोडून एकटे दूरवर उडत जातात आणि नवे प्रदेश शोधतात, तसे या मातीचा आणि इथल्या स्मृतीचा मोह सोडून तुझ्या इच्छा आकांक्षा जिथे पूर्ण होतील तिथे तुला जायला हवे. आणि आमच्या प्रेमाने तुला बांधून ठेवणार नाही, आमच्या गरजा तुझा रस्ता अडवणार नाहीत. आई त्यांना दूर ठेवायला तयार नव्हती, परंतु वडिलांच्या इच्छेखातीर शमसुद्दीन आणि जलालुद्दीन त्यांच्यासोबत गेले आणि त्यांनी शाळेत नाव त्यांचे टाकले, श्वार्ज हायस्कूल. आणि त्या वातावरणात त्यांचा जीव रमेना. 50,000 वस्ती असलेल्या त्या शहरात सदैव गजबज असायची आणि त्यामुळे घराची ओढ त्यांना अस्वस्थ करायची. आणि संधी मिळेल तेव्हा ते रामेश्वरम येथे जायचे. परंतु आईची आठवण, आईच्या गोड आठवणी त्यांना सतत मनात आठवत असत. हळूहळू घरापासून दूर जाणे त्यांनी स्वीकारले आणि नव्या वातावरणाशी जुळवून घेतले, कारण त्यांच्या वडिलांच्या त्यांच्याकडून विशेष अपेक्षा होत्या. त्यांना कलेक्टर व्हावे अशी त्यांची इच्छा होती. त्यांचे स्वप्न पुरे करणे हे त्यांचे कर्तव्य होते. त्यासाठी रामेश्वरमध्ये वाटणारी सुरक्षितता, तिथले प्रेमळ वातावरण यांचा त्याग करणे कलाम यांना भाग पडले. अतिशय खडतर जीवनप्रवास, शिकण्याची जिद्द व चिकाटी यामुळेच डॉक्टर कलाम आपल्याला प्रेरणादायी ठरतात.